राज्यातील 21 शाळेतील 2177 जिल्हा परिषद शाळांना फटका बसला असून त्याची दुरुस्ती आणि पोषण आहार, शैक्षणिक साहित्य आणि पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून देण्यासाठी शाळांना 57 कोटीचा निधी आवश्यक असून तो निधी तातडीने शिक्षण विभागाकडून देण्यात येईल अशी घोषणा शालेय शिक्षण, क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आज पुण्यात केली. शेलार यांनी पूरबाधित जिल्ह्यातील संबंधितांची आढावा बैठक पुणे येथे घेतली आहे. या बैठकीत संबंधित अधिकाऱ्याकडनं जिल्हे आणि तालुकानिहाय शाळेच्या झालेल्या नुकसानीची माहिती घेतली आहे. राज्यातील अतिवृष्टीमुळे 8 शिक्षण विभागापैकी 6 विभाग पूर परिस्थितीने बाधित झाले असून 21 जिल्ह्यातील 155 तालुक्यात नुकसान झाले. या 21 जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 2177 शाळा बाधित झाल्या आहेत. त्याचा फटका 163,275 विद्यार्थ्यांना बसेल असा अंदाज प्रशासनाने वर्तवला आहे. खाजगी शाळांना सुद्धा या पुराचा फटका बसला असेल, त्याबरोबर CBSE अन्य बोर्डाच्या शाळांना सुद्धा याचा फटका बसला असेल. जशी पाठ्यपुस्तक पुरवणीची योजना आम्ही करतो आहोत, तसंच ती CBSE असो, ICSE असो किंवा अन्य असो, या बोर्डाच्या शाळांनी सुद्धा पाठ्यपुस्तक पुरवलं पाहिजे असे राज्य सरकार निर्देश देते. ज्या ठिकाणी प्रायव्हेट शाळांमध्ये त्या ठिकाणी खोल्या या जिल्हा परिषदेच्या बाधित पूरग्रस्त शाळेतल्या विद्यार्थ्यांना देणं आवश्यक आहे, ती त्यांनी दिलं पाहिजे असं आम्ही सर्क्युलरमध्ये म्हणतो आहोत. शिफ्टमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा खाजगी शाळांमध्ये करणं गरजेचं असेल तर तेही केलं पाहिजे. रेस्क्यूमध्ये शाळेच्या विद्यार्थी, शाळा आणि शाळेची इकोसिस्टीम याबाबतची जी भूमिका आहे ती मी या ठिकाणी मांडली.